नाशिक चनीफाड़ गारपीट और अवकाचा द्राक्षांना मोठा फटका बसला है। जवळपास 11,597 हेक्टरवर द्राक्षांचं मोठं नुकसान झालंय। याचा 65,000 शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला है। आता कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा आणि घेतलेलं कर्ज कसं फेडायचं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय। नाशिक मध्ये नाफेडच्या व्यवस्थापकाला प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातला। कांदा निर्यात बंदीनंतर कांद्याचे दर घसरलेत, कांद्याला योग्य भाव मिळत नाहीये, तर नाफेड करत असलेल्या कांदा खरेदीत गोंधळ होतो असा आरोप करत प्रहार संघटनेने पिंपळगाव वसंत मधील नाफेड कार्यालयावर धडक दिली। लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने चंद्रपुरात ईव्हीएम बाबत जनजागृती अभियानाला सुरुवात झाली। शाळा, महाविद्यालय, बाजारपेठा, रेल्वे स्थानक अशा सर्वच ठिकाणी डिस्प्ले वाहनांच्या माध्यमातून जागृती करण्यात आली। चंद्रपूरकरांचा या जागृती अभियानाला चांगला प्रतिसाद मिळाला दिसला। लोकजागर मंच आणि प्रतिभा साहित्य संघातर्फे अकोला जिल्ह्यात अकोटमध्ये पहिली राज्यस्तरीय अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूव्हन फॉर्म्युला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है। दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस। शेतकरी काव्य परिषद आयोजित करण्यात आली। पंजाबराव देशमुख जयंती आणि जागतिक शेतकरी दिनानिमित्ताने हे आयोजन करण्यात आले। यावेळी शेतीविषयक प्रश्नांवर कविता सादर करण्यात आल्या। डोंबिवलीच्या जिमखाना इथे अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली। अयोध्येतील राम मंदिर ज्यांना प्रत्यक्षात पाहता येणार नाही त्यांच्यासाठी ही प्रतिकृती तयार करण्यात आली। 60 फूट बाय 40 इतक्या उंच आकाराची ही प्रतिकृती तयार करण्यात आली आहे आणि ही प्रतिकृती नागरिकांना पाहण्यासाठी महिनाभर खुली राहणार आहे। छत्रपती शिवाजी महाराजांचं मुंबईतील पहिलं मंदिर कुर्ल्यात साकारलं जाणार आहे। कुर्ला हलाव पूल जवळील संत गाडगे बाबा शाळेच्या पटांगणात शिवराय मंदिर उभं राहणार आहे। या मंदिराचं भूमिपूजन करण्यात आलंय। किल्ल्याप्रमाणेच प्रतिकृतीचं मुंबईतील शिवरायांचं हे पहिलंच मंदिर असेल। मनमाडमध्ये श्रीराम कलशाची उत्साहात मिरवणूक काढण्यात आली आहे। रामायणातल्या सजीव चित्ररथांनी यावेळी लक्ष वेधलंय। फटाक्यांची आतषबाजी आणि ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली। भगव्या टोप्या परिधान केलेले श्रीराम भक्त मोठ्या संख्येने यात्रेत सहभागी झाले। क्रिसमस सणाचा उत्साह सर्वत्र दिसू लागलाय। मुंबईतील बाई जेरबाई वाडी या रुग्णालयातील मुलांसाठी खास क्रिसमस सेलिब्रेशन करण्यात आलं। यावेळी मुलांसाठी छोटा भीम सारख्या काही लोकप्रिय कार्टून व्यक्तिरेखांचे मॅस्कॉटही उपस्थित होते। दुर्धर आजाराशी लढणाऱ्या या लहानग्यांसाठी एक क्षण अविस्मरणीय। गोव्यामध्ये नाताळ उत्सवाची लगबग शिगेला पोहोचले। पणजीतील डोनापावलामधील मणिपाल रुग्णालयात क्रिसमसची धूम पाहायला मिळाली। रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी रुग्णांसोबत नाताळ सण साजरा केलाय। या निमित्ताने रुग्णालयात सांताक्लॉज, बर्फ, रेंडियरची गाडी आणि भेटवस्तू असं चित्र पाहायला मिळालं। अमरनाथ शहरातील बीकेबीन रस्त्यालगतच्या भिंती चित्रांनी सजल्यात। तब्बल 3,000 फूट लांबीच्या भिंतींवर अनेक कलाकारांनी विविध भित्तीचित्र रेखाटलीत। क्रीडा, खेळ, कला, निसर्ग, देखावे या आणि इतर आकर्षक संकल्पनांवर ही चित्र रेखाटण्यात आलेत। 25 डिसेंबरला होणाऱ्या स्ट्रीट फेस्टिवल निमित्ताने या भिंतींना नवं रूप लाभलं आहे।